मोकळे से खुले आभाळा दिवाहणारे नदी उन्हाळा ती पावसाची सर चिंबा तिन्ही ऋतूंचे सार रंग तुम्ही दोघींनी मला कितीही मस्का मारलात ना तरी माझ्या म्युझिकलची हिरोईन म्हणून मी तुम्हा दोघींना घेणार नाहीये. माझ्या बाबतीत असं बोललास? अरे मी विचारी हा कॅफे कशासाठी सांभाळते? तर तू वर जावास म्हणून काय? हाय सौम्या. बस बस डिस्टर्ब करू नकोस. एक सजेशन, गो गेट अ रूम यार. आता काहीच नको. आमचं झालंय आम्हाला थोडं इथं. सॉरी मला उशीर झाला. नाही मी पण आत्ताच आलोय. म्हणजे आपल्या दोघांनाही उशीर झाला. सौम्या सौम्या ऐक ना, मला मान्य माझी चूक झाली पण तू प्लीज अशी शांत नको राहू. प्लीज काहीतरी बोल तू त्याच्यावर. छे रे, बोलून त्यांनाच फायदा असतो ज्यांना आपल्या बोलण्याची किंमत असते. सॉरी नायर, सॉरी. खरं सांगू का, तुला फोन करायचं राहूनच गेलं. आणि खरं तर ना तुझ्याशिवाय, अगदी खरं सांगतोय, तुझ्याशिवाय मला त्या पार्टीतही मजा नाही आली ग काही. अरे वा, अचानक तू खरं खरं बोलायला लागलाय सुमित. सॉरी नायर, सौम्या, एक्स्ट्रीमली सॉरी. काय करू यार मी आता. उठा बशा काढू का? हो काढ. हो उठा बशा काढतोस ना, काढ. काढू शकतो मी उठा बशा, पण मग परत मी सीन केला क्रिएट म्हणून तू ओरडू नको. नाही मी अजिबात ओरडणार नाही. काढ तू उठा बशा. सुमित, तुझं जर खरंच माझ्यावर प्रेम असेल आणि तुला खरंच असं वाटत असेल की तू चुकलायस, तर तू उठा बशा काढशील. ओके. सुमित थांब, माफ केलंय मी तुला. खरंच? आता मी उठा बशा काढू का? नाही काय बोलतेस तू, पण तू खरंच माफ केलंस ना.
थँक्यू वेरी मच. आय लव यू. तू खूप मस्त नाचलीस. थँक यू. पण सगळ्यात बेस्ट परफॉर्मन्स तर शालमलीचा होता. ऍक्च्युअली बोलले होते की नाही? तू खूप स्वीट आहेस. आय नो. पण तुला अजिबात नाचता येत नाही. आय नो. राघव सिरियसली, त्यामुळे या जन्मात तरी डान्सच्या वाटायला जाऊ नकोस प्लीज. हे
You're the best dancer in the world. I love you. I hate you. Thank you. काय प्रॉब्लेम आहे तुमचा? काय राग आहे तुमचा माझ्यावरती की तुम्ही असे वागताय? तुम्ही जे काही केलंयत ना त्याचं बक्षीस म्हणून मला आयुष्यात पहिल्यांदा माझ्या कामावरनं खूप बोलणी ऐकावी लागली आहेत. मी नेहमी तुमच्यावरती विश्वास ठेवते आणि नेहमी तुम्ही माझा विश्वास तोडता. तुमच्यावरती पुन्हा एकदा विश्वास ठेवून मी खूप मोठी चूक केली आहे. हॅलो हॅलो मिस्टर रितेश, मी विनय बोलतोय. विनय हरिश्चंद्र नागपूरकर. आपण कॅफे मध्ये भेटलो होतो ते आकांक्षा मॅडम. तुमची हिम्मत कशी झाली हो मला फोन करायची? परवा झालेला अपमान पुरेसा नाहीये का? याद रखा मला परत फोन कराल तर. हॅलो हॅलो एक मिनिट प्लीज, माझं बोलणं ऐकून घ्या ना एकदा प्लीज प्लीज. फक्त एकदा मला एक संधी द्या ना, एक संधी. मग त्यानंतर मी म्हणाल तसं करीन. म्हणजे तुम्ही जी शिक्षा द्याल ती मी भोगीन. एक संधी द्या मला फक्त प्लीज. बरं बोला पटकन, माझ्याकडे वेळ फार कमी. असं फोनवर नको ना हो प्लीज. आपण भेटून बोलू शकतो का? ठीक आहे, मी वेळ आणि दिवस कळवतो तुम्हाला. ठीक आहे. थँक्यू सो मच, थँक्यू सो मच. सावकाश सावकाश, अलगद हळू पाऊल टाक. मी धरलंय, डोंट वरी. त्या खोलीत बसून बसून तुला कधी डिप्रेशन येईल ना कळणार पण नाही. इथे बस बाहेर हळू हळू. मी धरलंय. वेट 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 वेट. हा सावकाश सावकाश. ओके. हा सो इथे बस, मॅग्झिन वाच, टीव्ही बघ, गप्पा मारू. असं वाटतंय किती महिन्यांनंतर हॉलमध्ये आले मी. त्या रूम मध्ये तर मला वाटतंय मी वेडीत झाले असते. खूप कंटाळेत होतो. इथे आल्यावरती जरा बरं वाटतंय. मी सोबत असतो ना सगळ्यांनाच बरं वाटतं. एक ते आमच्या भाडेकरूंचा अपवाद वगळता. अरे त्यांना असं नाही वाटत. श्रीकांत, अरे ती मुलं खरंच खूप चांगली आहेत. हो ना, सकाळी पाहिलं ना मी. त्यातलं एक जण किती चांगले आहे ते, त्यांना तुझ्या कामाची कशी वाट लावली ते. तू विनयशी याच्या आधी पण बोलत नव्हतीस ना? नाही मला खात्रीच आहे त्याने तेव्हा पण अशीच काहीतरी माती खाल्ली असणार. तू खरंच किती भंपक आहे ग. सकाळी पण पोहे छान झाले म्हणाला होता. ती खोटारडा आहे तू. हे तू रागवलीस ते बरंच केलंस. नाही तुला वाटतंय ना तसं नाही. अरे म्हणजे मला राग नव्हता आला. आय वॉज जस्ट हर्ट. कारण मिस्टर विनयनी याआधी सुद्धा माझा विश्वास मोडलाय. विनयवर रागवलीस तसं माझ्यावर रागवणार नसेल तर तुला विचारू का पहिल्यांदा काय झालं होतं? मिस्टर विनयनचा आणि माझा साखरपुडा होता होता मोडला. काय आय मीन तुझा आणि विनयचा साखरपुडा? ओ ओके. त्यांचे आई बाबा खूप मागे लागले होते त्यांच्या. लग्न कर लग्न कर म्हणून. मिस्टर विनयनना एवढ्यात लग्न नव्हतं करायचं. म्हणून मग मी त्यांची खोटी गर्लफ्रेंड म्हणून त्यांची मदत केली. त्यांच्या आईबाबांनी आम्हाला न विचारताच आमचा साखरपुडा ठरवला. आम्ही अक्षरशः मंडपात बसलो होतो आणि मिस्टर विनयनी एंगेजमेंट मोडली. मला ना खूप वाईट वाटलं होतं रे. म्हणजे खूप असं रिजेक्टेड फिलिंग, खूप विचित्र वाटलं होतं. हाय
अगं तुला विनयने आत्महत्या करता करता वाचवलंय खरं तर. तू विनयचे आभार मानले पाहिजेस, त्याच्यावर रागवलीस तू. असं काही नाहीये. मला जरा डाऊट आहे, साखरपुडा मोडल्यामुळे तुझा मेकअप वाया गेला याचा त्रास जास्त झाला असणार. करेक्ट ना? अरे मी ओळखतो ना मुलींना. कसं सुचत रे तुला हे सगळं? कसं आहे ना, मला सुंदर माणसांच्या डोळ्यात पाणी आलेलं आवडत नाही. शेवटची स्टेप आहे ना ती, तू घरी करत जा. म्हणजे काय लादीच्या बाईतून पैसे. मी खूप चांगलं नाचते, मी जस्ट टेक्निकल रिहर्सल करून बघत होते, बाकी मला चांगला नाचता येतो. डान्सची टेक्निकच बदलून टाक. बोला यार, वेगळाच डान्स आहे यार. अरे जादी ती कॉन्फिडेंट होती, मला वाटलं की राघवीला सिलेक्ट करतो की काय, आणि मग हिचा डान्स पाहिला. आणि मला माहिती होत, मला माहिती होत शालमली काय छान डान्स करत नाही. म्हणजे म्हणजे मी जर म्हंटल असत आधीच तर काय बोलली असती बेबी तू? काय मला मोटिवेट करत नाही? मला डान्स येतो, मी खूप चांगला नाचते. जी बाई मला तिच्या तालावर नाचवते ती स्वतः कडे नाचू शकणार. तुझ्या बाजूने बोलतोय मी बेबी. वा वा वा. ओ सॉरी, का रे माझ्या बायकोवर हसता? हा हा, मग आता माझी बायको तुमच्यावर हसेल. बायको हस. हा व्हिडिओ दाखवतो. खूप कॉमेडी आहे का? अरे मला बघू ना, मला बघू. यार तू अभ्या, हा व्हिडिओ तू कधी शूट केलास? तुझ्या करत असते ऑब्व्हियसली. एक तर काही एवढं काही याच्यात कॉमेडी नाही बरं. नाही नाही, डिलीट करून टाक. कॉमेडी नाही ना? गुड. डिलीट करून टाकायचं आहे. हो काय अभ्या,
लोग सही कहते हैं कि इंसान प्यार में बदल जाता है। हाँ बरोबर। पण आपला सुम्या या सौम्याच्या प्रेमात इतका बदलेला असं वाटलं नव्हतं। काय बदललाय म्हणजे काय? नाही चांगलं चांगलं बदल घडवलाय असं म्हटलं। हा नाहीतर सतत आपला उद्या 12वीची परीक्षा असल्यासारखा सिरियस असायचा। अरे हो एक्झॅक्टली म्हणजे सगळ्यांसमोर भर कॅफे मध्ये सगळ्यांसमोर सुमितनी उठाभाषा कधीच काढल्या नसत्या। खरंय आपण चांगलाच बदल आहे ना। हा साधारण मी तेच बोललो एक चार वाक्य आधी। ए यार हसू नका तुम्ही, एक तर मी बदललेलो नाहीये आणि हिच्यामुळे तर मुळीच नाही कारण म्हणजे बदललेलोच नाहीये असं नाहीये, बदलला। आणि तूच म्हणलीस ना आता की चांगला बदल झाला असं म्हणली नाही। सुमित माझ्या प्रेमासाठी बदलला आहेस ना, तर मग चांगलंच आहे। मुलांनो जेवण हटपली तुमची? नाही आता जस्ट बसलो, या ना जेवायला, या ना का प्लीज। अरे जेवले असते पण श्रीकांत घरीच होता ना, लवकर जेवण हटपली। अरे श्रीकांतने ना, थांबा मी नाव पाठ केलंय, ऑग्राटिन करेक्ट ते केलं होतं तुमच्यासाठी, बाजूला काढून ठेवलं होतं। त्याच्याशी गप्पा मारत बसले ना त्यात विसरले, अरे आठवलं आणि लगेच घेऊन आले। बघू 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 ठेव जरा, मला देतोस ना? हवंय का? घे ना, विचार तू काय। हा सॉलिड काकू। हा खूप बरे, एक नंबर। त्याची स्पेशालिटी आहे रे ती। उत्कृष्ट झाले, उत्कृष्ट। मिसेस मोरे तुम्ही उभे का? या ना बसा ना। अरे अरे उठू नकोस बाळा, बस ना जेवत ना। राखव जेवत ना, उठायचं नसतं रे बाळा। हे जे काही आहे ते खूप बरी आहे। हो ना, काका असायला हवे होते, ते सगळं मिस करताय रे। कसलं मिस करतायत? त्यांचे फोटो पाहिले का? योगाच्या नावाखाली कॉलेज एन्जॉय करतायत मिस मोरे। नाव काढू नको सर त्यांचं। अरे केवढा मोठा घोळ करून ठेवलाय त्यांनी, आता तो कसा निस्तरायचा ते कळत नाहीये मला। काय झालं? लाईटचं बिल भरायचं काम काकांचं माहितीये ना तुम्हाला? हो। त्यांनी 2 महिन्याचं बिलच भरलं नाहीये। अरे यार, आणि दुपारी मला फोन करून सांगतात आज शेवटची तारीख आहे बिल भर। आणि बिल कुठे ठेवलं तेही माहिती नाहीये रे, नाहीतर श्रीकांतला पाठवलं असतं ना मी। ओके ओके, मला एक सांगा काकू, अमाऊंट काय? तेही धड माहिती नाहीये त्यांना, 4000 आणि वर काहीतरी असं काहीतरी म्हणत होते ते। बरोबर, ठीक आहे। तुम्हाला आठवतंय का मी एकदा तुमचं बिल भरलं होतं मध्ये? हो हो। हा तर त्याच्यामुळे तुमच्या अकाउंटचे डिटेल्स माझ्याकडे आहेत, 4000 काहीतरी आहे ना, मी 5000 भरून टाकतो ऑनलाईन। एवढे कशाला रे? पुढच्या बिलात ते ऍडजस्ट करतील ना। थँक्यू रे बाळा। काय बोलताय? मोठा प्रॉब्लेम सोडवला तुम्ही माझा, नाहीतर उद्या वीज कट केली असती ना त्यांनी येऊन। पण काकू नाही म्हणजे तुम्ही श्रीकांतला विचारा एकदा, त्याला मी बिल भरलेलं चालेल ना?